हॅलो फ्रेंड्स, द युनिकॉर्न या आपल्या प्रोग्रॅमिंग चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, द कम्प्लीट कोर्स ऑफ पायथन 3 फॉर बिगिनर्समध्ये आज आपण बघणार आहोत व्हाईल लूप. ओके, तर आज आपण बघूयात की पायथनमध्ये व्हाईल लूपचा सिंटॅक्स कसा आहे आणि तो यूज कसा करायचा. ओके, तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा, म्हणजे जे काही नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. ओके, तर मित्रांनो, आता आपण व्ही एस कोड ओपन करूयात आणि व्ही एस कोडमध्ये व्हाईल लूपसाठी आपण एक फाईल बनवूयात. ओके, व्हाईल लूप .py. ओके, तर आता काय करूया मित्रांनो, आपण व्हाईल लूपचा जो काही सिंटॅक्स आहे पायथनमध्ये तो बघून घेऊयात. तर स्टार्टिंगला आपण कीवर्ड लिहिणार आहोत व्हाईलचा, त्यानंतर एक कंडिशन असेल मित्रांनो. ओके, जोपर्यंत ही कंडिशन सॅटिस्फाय होत राहील तोपर्यंत या व्हाईलच्या आतमध्ये जो ब्लॉक आहे कोड ब्लॉक तो एक्झिक्यूट होत राहील. ओके, तर मित्रांनो, हा एकदम छोटासा सिंटॅक्स आहे पायथनमध्ये व्हाईल लूपसाठी. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, व्हाईल हे कीवर्ड लिहायचं आहे, त्याच्या पुढे जे काही आपली कंडिशन आहे ते आपल्याला कंडिशन लिहायची आहे आणि त्याच्या आतमध्ये आपला जो काही आपल्याला कोड एक्झिक्यूट करायचा आहे व्हाईल लूपच्या आतमध्ये तो कोड आपण इथे लिहिणार आहोत. ओके, समजला तुम्हाला सिंटॅक्स? ओके, तर आपण काय करूयात, आता या सिंटॅक्सला फॉलो करून एक व्हाईल लूपचा छोटासा प्रोग्राम करूयात आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगेन की व्हाईल लूपचा वर्कफ्लो कसा असतो. ओके, म्हणजे तुम्हाला व्हाईल लूपचा सिंटॅक्स पण समजून जाईल आणि व्हाईल लूपचा जो काय कन्सेप्ट आहे तो पण तुम्हाला क्लिअर होईल. ओके, ठीक आहे. आता आपल्याला व्हॅरिएबल पण पाहिजे व्हाईल लूपला कंडिशनसाठी. व्हाईल, आता कंडिशन काय करूयात आपण, व्हेअर इज लेस दॅन 5 ही आपली कंडिशन आहे मित्रांनो. ओके, स्टार्टिंगला मी प्रोग्राम लिहितो आणि नंतर मी तुम्हाला लाईन बाय लाईन समजून सांगतो. ओके, आता आपण प्रिंट करूयात व्हॅल्यू ऑफ दी व्हेअर आणि व्हेअर. त्यानंतर आपण व्हेअरची व्हॅल्यू इन्क्रीमेंट करूयात 1 ने. ओके, आणि आता इथे लिहितो मी आय एम आउट ऑफ व्हाईल लूप. ओके, व्हाईल लूप. ओके, सेव्ह करतो आणि आता एक्झिक्यूट करूयात. तर हे बघा मित्रांनो, इथे आपल्याकडे आउटपुट पण आलेला आहे. तर तुम्ही आउटपुटकडे जर लक्ष द्या, आउटपुटला जर ऑब्झर्व करा की हे बघा मित्रांनो, व्हॅल्यू ऑफ दी व्हेअर 1, व्हॅल्यू ऑफ दी व्हेअर 2 असं कुठेपर्यंत आहे, व्हॅल्यू ऑफ व्हेअर 4 पर्यंत आहे. ओके, तर आता आपण हा प्रोग्राम समजून घेऊयात. तर मित्रांनो, आपल्या व्हॅरिएबल जो आहे व्हेअर नावाचा त्याला आपण 1 ही व्हॅल्यू असाइन केली आहे. त्यानंतर काय होणार मित्रांनो, ही काय जी आपली कंडिशन आहे तिथे व्हाईलमध्ये चेक होणार की ही कंडिशन सॅटिस्फाय होत आहे का. त्यामुळे व्हेअरची किंमत म्हणजे व्हॅल्यू 1 आहे. 1 हा 5पेक्षा छोटा आहे, म्हणजे 1 इज लेस देन 5. ओके, म्हणजे ही कंडिशन सॅटिस्फाय होत आहे. मग तेव्हा जो काय आपला प्रोग्रामचा वर्कफ्लो आहे तो आतमध्ये येईल व्हाईल लूपच्या, आणि आतमध्ये आल्यानंतर मग तो हा स्टेटमेंट प्रिंट करेल, जसं की व्हॅल्यू ऑफ दी व्हेअर 1. स्टार्टिंगला 1 असेल व्हॅरिएबलची व्हॅल्यू, बरोबर. मग त्यांनी इथे प्रिंट केलं की व्हॅल्यू ऑफ दी व्हेअर 1 आहे. ओके, मग त्याच्यानंतर ह्या स्टेटमेंट नंतर पुढच्या लाईनला येईल प्रोग्राम, तेव्हा काय करेल, मग जे काही व्हेअरची व्हॅल्यू आहे त्यामध्ये 1 ने इन्क्रीमेंट होईल. ओके, म्हणजे आता 1 आहे तर 1 + 1 2 होईल. ओके, नंतर व्हाईल लूपचं कसं आहे मित्रांनो, त्यानंतर तो खाली येणार नाही डायरेक्टली, म्हणजे या व्हाईल लूपच्या बाहेर येणार नाही डायरेक्टली हे प्रिंट करण्यासाठी. तो काय करेल, तो नंतर अजून रिटर्न जाईल इथे आणि ह्यानंतर जी काही कंडिशन आहे ते अजून एकदा चेक करेल. तेव्हा काय होईल मित्रांनो, की व्हेअरची किंमत आपण इथे 2 केली आहे, बरोबर, इन्क्रीमेंट केली ना आपण 1 ने, तर तो इथे येईल की 2 इज लेस दॅन 5 आहे का, हो आहे. मग अजून वापस आतमध्ये येईल आणि असंच हे गोल गोल फिरत राहील व्हाईल लूप. कुठेपर्यंत फिरत राहील, जोपर्यंत ही काही जी कंडिशन आहे ती सॅटिस्फाय होत आहे तोपर्यंत फिरत राहील. मग मित्रांनो, हेच आहे बघा, व्हॅल्यू ऑफ दी व्हेअर 4. ओके, म्हणजे याच्या इन्क्रीमेंट नंतर जेव्हा व्हॅरिएबलची किंमत 4 होईल तोपर्यंत हा चालत राहिला आहे. पण नंतर आता समजा की आता या व्हॅरिएबलची किंमत 5 झाली आहे. ओके, म्हणजे 1 ने इन्क्रीमेंट झाली ना, तर 5 झाली, तर 5 इज लेस दॅन 5.
म्हणजे कंडिशन मित्रांनो सॅटिस्फाय नाही झाली. जेव्हा ही कंडिशन सॅटिस्फाय नाही होणार तेव्हा हा नंतर नाही फिरणार, तेव्हा तो डायरेक्टली बाहेर पडेल आणि व्हाईल लूपच्या बाहेर जो काय कोड आहे तो एक्झिक्यूट करेल. ओके, समजलं तुम्हाला व्हाईल लूपचं जे काही वर्क फ्लो आहे कसा चालतो. तर सेम तसा आपला आउटपुट आहे मित्रांनो. हे बघा, व्हॅल्यू ऑफ व्हेरिएबल 1 आहे, व्हॅल्यू ऑफ व्हेरिएबल 2 आहे, असं 4 पर्यंत आहे. आणि त्यानंतर 5 इज लेस दॅन 5 ही कंडिशन सॅटिस्फाय नाही झाली म्हणून तो बाहेर पडला. आणि आउटपुट बघा, आय एम आउट ऑफ व्हाईल लूप. त्याने बाहेरचं जे काय कोड होता, बाहेर जे काय प्रिंट स्टेटमेंट होतं ते त्यानं प्रिंट केलं. ओके मित्रांनो, तुम्हाला व्हाईल लूप समजला. फक्त आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे, व्हाईल लूपमध्ये जोपर्यंत कंडिशन सॅटिस्फाय होत राहते तोपर्यंत व्हाईल लूपच्या आतमध्ये जो काय कोड आहे तो एक्झिक्यूट होत राहतो. ओके, आणि जेव्हा ही कंडिशन सॅटिस्फाय होणार नाही तेव्हा व्हाईल लूपच्या आतमध्ये न जाता आपल्या प्रोग्रामचा जो काय वर्क फ्लो आहे तो बाहेर पडेल आणि त्याला जो काय पुढचा स्टेटमेंट भेटेल, जो काय कोड भेटेल तो त्याला एक्झिक्यूट करेल. ओके, त्याचप्रमाणे ते फॉलो करून आपलं आउटपुट पण आपल्याला भेटलेलं आहे. हे बघा. ओके मित्रांनो, आय होप की तुम्हाला व्हाईलचा सिंटॅक्स पायथनमध्ये काय समजला असेल. खूप छोटा सिंटॅक्स आहे आणि खूप इझी असा सिंटॅक्स आहे मित्रांनो. ओके, आणि त्यानंतर आय होप की तुम्हाला हे पण समजलं असेल की व्हाईल लूप कसा वर्क करतो. ओके, तर चलो ठीक आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मित्रांनो एक लाईक तो बनता आहे की नाही, तर प्लीज लाईक करा. तुमच्या जे काय तुम्हाला समजलं असेल ते तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. ओके, तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर पण करा जेणेकरून ते पण पायथन शिकतील. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.